Good morning, students. So now we will start with the lesson number 13, organisms and population. So you have to recall this, or you have to beforehand in your lower standards we have seen what is an ecosystem and what are the different components, that is the abiotic and the biotic components of the ecosystem. Now we all know that the natural world around us, it shows diversity of forms and complexity of relations. To understand this, we have to study the level of the organization in the living world. That is, we have to see the macromolecules, the cells, the tissues, the organs, then the individual organism as a whole, then the population, communities, ecosystem and biomes. Okay. आता आपण लेसन नंबर 13 ऑर्गॅनिझम आणि पॉप्युलेशन बघणार आहोत. याच्या आधी आपण अर्लियर स्टँडर्डमध्ये इकोसिस्टम म्हणजे काय, त्याचे बायोटिक आणि अबायोटिक कॉम्पोनेंट्स आपण शिकलो आहेत. तर आपल्याला हे माहिती आहे की आपल्या नैसर्गिक जगामध्ये डिफरंट डायव्हर्सिटीचे फॉर्म्स आहेत आणि कॉम्प्लेक्सिटी आहे रिलेशनशिपमध्ये, आणि हे आपल्याला अंडरस्टँड करणारा आपल्याला लेवल्स ऑफ ऑर्गनायझेशन त्या लिव्हिंग वर्ल्डमधले स्टडी करावे लागतील. म्हणजेच आपल्याला मॅक्रोमॉलिक्युल्स, देन मग टिश्यूज, मग सेल्स आणि ऑर्गन्स, इंडिव्हिज्युअल ऑर्गॅनिझम्स, देन पॉप्युलेशन, कम्युनिटीज, इकोसिस्टम्स आणि बायोम्सचा अभ्यास आपल्याला केला पाहिजे. ओके. तर we have already studied in school that ecology, it is a study of the interaction among the organism and between the organism and their physical, that is a biotic environment. The term ecology was first used by writer, but E. Haeckel gave the substance to the term or introduced the term ecology first. Okay. सो आपण शाळेमध्ये आधीच बघितलेलं आहे का इकॉलॉजी ही एक ऑर्गॅनिझम्सच्या मधलं इंटरॅक्शनची स्टडी आहे, आणि ऑर्गॅनिझम्सच्या मध्येच नाही तर बिटवीन द ऑर्गॅनिझम्सपर्यंत आणि त्यांच्याबरोबर त्यांचं जे फिजिकल किंवा अबायोटिक जो एन्व्हायरमेंट आहे त्यांचा जो अभ्यास आहे त्याला आपण इकॉलॉजी म्हणतो. हा जो इकॉलॉजी आहे, हा जो टर्म आहे पहिल्यांदा रायटरनी यूज केला होता, पण ई हेकलनी पहिल्यांदा त्याचं इंट्रोडक्शन दिलं इकॉलॉजी म्हणजे काय ते. ओके. इकॉलॉजिकल ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम इज नथिंग बट इकॉलॉजिकल हायरार्ची. देर आर 4 सिक्वेन्शियल लेवल्स विथ इन्क्रीजिंग कॉम्प्लेक्सिटी of the ecological or the biological organization, and they are the organism, then the population, the communities and the biomes. इकॉलॉजिकल जे ग्रुपिंग होणारे ऑर्गॅनिझम्सचं ते इकॉलॉजिकल हायरार्चीमध्ये येतं, आणि 4 सिक्वेन्शियल लेवल्स आहेत. जसं जसं कॉम्प्लेक्सिटी इन्क्रीज होतो त्या इकॉलॉजिकल ऑर्गनायझेशनचं तसं त्याचे 4 ग्रुप्स येणार, आणि पहिलं जो आहे तो ऑर्गॅनिझम असेल, दुसरं जे असेल पॉप्युलेशन, तिसरं येईल कम्युनिटी, आणि चौथी जी येईल ती असेल बायोम्स. ओके. आता पहिलं आपण बघूया ऑर्गॅनिझम. इंडिव्हिज्युअल ऑर्गॅनिझम इज द बेसिक युनिट ऑफ द इकॉलॉजिकल हायरार्ची, अँड ऑर्गॅनिझम्स ऑफ द सेम काइंड inhabiting a geographical area, they will form a population. Many populations of different species in a particular area, they will form a community, and this will interact with one another in many ways. Then the biome will constitute a large terrestrial region or terrestrial unit which is delimited by a specific climatic zone having major vegetation zone, that is a plant community and the associated fauna. Okay. Now there are 6 major groups of the terrestrial biomes. We shall explore the first 2 levels, that is the organism and the population. आता आपण बघितलं 4 ज्या गोष्टी आहेत. पहिलं आपण ऑर्गॅनिझम बघूया. एक जो इंडिव्हिज्युअल ऑर्गॅनिझम आहे तो इकॉलॉजिकल हियरार्चीचा बेसिक युनिट आहे. आता जे ऑर्गॅनिझम एका काइंडचे एक सर्टन जॉग्रफिकल एरियामध्ये राहत असतील तर त्याला आपण म्हणूया पॉप्युलेशन. असे खूप सारे पॉप्युलेशन वेगवेगळ्या स्पीशीजचे एक पर्टिक्युलर एरियामध्ये त्यापासून बनते कम्युनिटी.
आणि ही कम्युनिटी एकमेकांबरोबर इंटरॅक्ट करतात डिफरंट वेजमध्ये किंवा मेनी वेजमध्ये. त्यानंतर येतो बायोम. आता बायोममध्ये एक मोठी एरिया टेरिस्ट्रियल युनिट येणार किंवा रिजनल टेरिस्ट्रियल युनिट येणार, ज्याच्यामध्ये स्पेसिफिक क्लायमॅटिक झोन असेल आणि त्यामध्ये मेजर व्हेजिटेशन झोन असेल, म्हणजेच प्लांट कम्युनिटीज असतील किंवा तो फ्लोरा असेल आणि त्याच्याबरोबर असोसिएटेड फाउना म्हणजे ॲनिमल्स असतील. आता 6 ग्रुप्स आहेत टेरिस्ट्रियल बायोम्सचे आणि आपण जे ऑर्गॅनिझम आणि पॉप्युलेशन आहेत तो आपण बघणार आहोत. ओके, नाव फर्स्ट वी विल सी द ऑर्गॅनिझम अँड द एन्व्हायरमेंट अराउंड. ओके, नाव इकॉलॉजी at the level of the organism is basically the study of the plant or animal physiology, which helps us to understand how the organisms are adapted to their environment, not only for their survival but also for their propagation, that is multiplication. म्हणजे इकॉलॉजी त्या ऑर्गॅनिझमच्या लेवल जर आपण जर बघितलं तर ते ॲनिमल आणि प्लांट फिजिओलॉजी स्टडी आहे, ज्याच्याने आपल्याला ओळखता येतं की ऑर्गॅनिझम किंवा आपल्याला समजता येतं ऑर्गॅनिझम त्या एन्व्हायरमेंटबरोबर कसा ॲडॅप्ट होतो. आणि हे ॲडॅप्टेशन फक्त सर्वायवलसाठी नसेल पण त्याच्या प्रॉपगेशनसाठी किंवा मल्टिप्लिकेशनसाठी पण असेल. नाव वी विल सी द डिस्ट्रीब्युशन ऑफ द मेजर बायोम्स विथ रेस्पेक्ट टू द ॲन्युअल टेम्परेचर अँड द प्रेसिपिटेशन, दॅट इज द रेनफॉल. ओके, म्हणजे वेगवेगळे जे मेजर जे बायोम्स आहेत त्यांचं डिस्ट्रीब्युशन कसं असेल ॲन्युअल टेम्परेचर आणि पावसाच्या प्रेसिपिटेशनच्या बरोबर. ओके, सो द डिफरंट जे बायोम्स आहेत ते कुठलं असेल बघा. डेझर्ट आहे, त्यानंतर ग्रासलँड आहे, ट्रॉपिकल फॉरेस्ट आहे, टेम्परेट फॉरेस्ट आहे, कॉनिफरस फॉरेस्ट, देन आर्टिक आणि अल्पाईन टुंड्रा आहे. इकडे मीन ॲन्युअल लेवल प्रेसिपिटेशन आहे म्हणजे रेनफॉल सेंटीमीटरमध्ये, आणि इकडच्या वाय ॲक्सिसला आहे मीन ॲन्युअल टेम्परेचर डिग्री सेंटीग्रेडमध्ये. ओके, सो आर्टिक आणि अल्पाईनमध्ये जे टुंड्रा रिजनमध्ये टेम्परेचर असेल बघा -15 तर 0 डिग्रीपर्यंत. ओके, हे आहे आर्टिक, टुंड्रा आणि अल्पाईन. त्याच्यानंतर तिथे जे रेनफॉल जो असेल तो बघा 50 सेंटीमीटर्सपासून 50 सेंटीमीटर्सच्या अलीकडे म्हणजे 10 सेंटीमीटर किंवा 5 सेंटीमीटर्सपासून 100 सेंटीमीटर्स असेल. ओके, त्यानंतर कॉन्फरन्स रिजनकडे बघा. ओके, सो किथून असेल 0 डिग्रीपासून जवळजवळ 15च्या खाली आहे म्हणजे 14पर्यंत आहे, आणि टेम्परेचर असेल, आणि पाऊस आहे जो 50 सेंटीमीटरपासून ओके इकडे किती आहे 250पर्यंत आहे, आणि सो ऑन द डिस्ट्रीब्युशन विल बी देअर. नाव यू हॅव स्टडीड इन युअर लोअर स्टँडर्ड earlier classes about the rotation of the earth around the sun and the tilting of the earth around its axis, and that cause the seasons. These seasons, with annual variation in precipitation in the form of the snow, rain and snow, gives rise to the formation of major biomes of the earth like the desert, rainforest, grasslands, tundra, etc. आपण आपल्या शाळेमध्ये हे शिकलो आहेत की सनच्या भोवती आपली अर्थ रोटेट करते, आणि जे रोटेशनचं जे ॲक्सिस आहे ते थोडं टिल्टिंग आहे, इन्क्लिनेशनमध्ये आहे, आणि त्याच्यामुळे सीझन्स तयार होतात. ओके, आता हे जे सीझन्स आहेत ओके त्यांच्यामध्ये जे वार्षिक जे प्रेसिपिटेशन आहे म्हणजे रेनफॉल जो आहे, रेनफॉल प्रेसिपिटेशन हा रेन आणि स्नोच्या फॉर्ममध्ये असेल, तो ॲन्युअली व्हेरी होतो म्हणजे वर्षामध्ये तो डिफरंट असतो, आणि त्यामुळे जे वेगवेगळे बायोम्स आहेत अर्थवर ते फॉर्म होतात, जसे डेझर्ट, रेन फॉरेस्ट, ग्रासलँड, टुंड्रा एक्सेट्रा. नाव रिजनल अँड द लोकल व्हेरिएशन विथिन ईच बायोम they will lead to the formation of a variety of habitats, and the major biomes of the earth are shown in figure 13.1, which we have already seen. On the earth, the life exists even in extreme and harsh habitats like scorching desert of Rajasthan, perpetually sun-soaked forest of northeastern states, and high mountains of Himalayas. आता रिजनल आणि लोकल व्हेरिएशन होतात आणि प्रत्येक बायोममध्ये, आणि त्यामुळे वेगवेगळे व्हरायटी हॅबिटॅट्सचे तयार होतात.
ओके. आणि जो मेजर बायोम्स जे अर्थवर आहेत ते आपण मागच्या फिगरमध्ये बघितलेत. ओके, म्हणजे कुठले कुठले आहेत ते बायोम्स? डेझर्ट आहे, ट्रॉपिकल आहे, रेन फॉरेस्ट आहेत, एक्सेट्रा. ओके. अर्थमध्ये वर एक्स्ट्रीम क्लायमॅटिक कंडिशन्स किंवा हार्श हॅबिटॅट्समध्ये पण लाईफ एक्झिस्ट होते. जसं खूप गरम असेल राजस्थानमध्ये तरी पण, म्हणजे राजस्थानची जशी गरमी आहे, वाळवंट जो आहे तिथे पण लाईफ असणार आहे. काही एरियाज जे आहेत त्या नेहमी तिथे पाऊस पडतो, जसे नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स आहेत आपले आणि आपले हिमालयन माउंटेन्सचे टॉप्स आहेत, तिथे पण खूप पाऊस असतो तरीसुद्धा तिथे लाईफ आहे. ओके, एक्झिस्ट होते. Now, what are the key differences that make such a great variation in the physical and the chemical conditions of the different habitats? You have to find the answers for this. Here we must remember that it is not only the physico-chemical, that is abiotic components that make up the habitat of an organism, but the habitat also include biotic components like the plants, pathogens, parasites, predators of the organism. We assume that over a period of time, the organism has, through natural selection, evolved adaptations to optimize its survival and reproduction in its habitat. आता आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की फक्त फिजिको केमिको म्हणजेच केमिकल म्हणजे अबायोटिक कॉम्पोनंट्सच असे नाही आहेत की ज्याच्यामुळे आपला त्या ऑर्गॅनिझमचा हॅबिटॅट बनतो, पण त्याच्यामध्ये बायोटिक कॉम्पोनंट्स पण येतात, जसे प्लांट्स येतात, पॅथोजन, पॅरासाईट आणि त्या ऑर्गॅनिझमचं प्रिडेटर. ओके, आपण असं बघतोय की ऑर्गॅनिझम हा एक नॅचरल सिलेक्शननी इव्हॉल्व झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ॲडॅप्शन्स आलेले आहेत जेणेकरून त्याचं सर्वायवल आणि रिप्रोडक्शन त्या हॅबिटॅट होण्यामध्ये ऑप्टिमम कंडिशन लागतात. ओके, नाव वी विल सी द डिफरंट टर्म्स. फर्स्ट वी विल सी व्हॉट इज इथॉलॉजी. दिस टर्म वॉज कॉइन्ड बाय हिलायरी in 1854 but was popularized by W.M. Wheeler in 1902. The term denotes or speaks for the study of behavior of animals in relation to the environment. इथॉलॉजी म्हणजे काय तर ॲनिमल्सचं बिहेवियर त्यांच्या एन्व्हायरमेंटच्या रिलेशननी कसं असेल त्याला म्हणायचं इथॉलॉजी. हा टर्म पहिल्यांदा हिलॅरीनी 1854मध्ये कॉइन केला होता, पण W.M. व्हीलरनी त्यांनी 1902मध्ये तो पॉप्युलराइज केला. देन वी विल सी व्हॉट इज इकॉलॉजी. दिस टर्म वॉज इंट्रोड्यूस्ड बाय E. Haeckel in 1865 फॉर द रिलेशनशिप ऑफ ॲनिमल्स अँड प्लांट्स विथ देअर सराउंडिंग्स. इकॉलॉजी म्हणजे ॲनिमल्स आणि प्लांट्स यांचं त्यांच्या सराउंडिंग बरोबर काय रिलेशनशिप आहे हेच इकॉलॉजी. हा टर्म पहिल्यांदा E. हेकलनी 1865मध्ये कॉइन केला होता. देन वी विल सी व्हॉट इज बायोनॉमिक्स. लँकेस्टर कॉइन्ड दिस टर्म फॉर द स्टडी ऑफ द रिलेशन बिटवीन द ऑर्गॅनिझम टू देअर एन्व्हायरमेंट. म्हणजे ऑर्गॅनिझमचं त्याच्या एन्व्हायरमेंटबरोबर काय रिलेशन आहे याला म्हणायचं बायोनॉमिक्स. लँकेस्टरनी 1890ला हा टर्म कॉइन केला होता. नाव वी विल कम टू द environmental biology, that is the modern ecology. The term was introduced in 20th century by G.L. Clark and Odum in 1969, giving emphasis on the functional and physiological interrelationships between the organisms and their surrounding. Environmental biology म्हणजे फंक्शनल किंवा फिजिओलॉजिकल इंटररिलेशनशिप्स ऑर्गॅनिझम्स आणि त्याच्या सराउंडिंगमध्ये. बायोस्फिअर ऑल द इकोसिस्टम ऑन द अर्थ इट विल कॉन्स्टिट्यूट द बायोस्फिअर.